आज आपण एकदम अशी टम्म फुगणारी आणि मस्त अशी मऊसूत असलेली तांदळाची भाकरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची ते पाहणार आहोत। आणि विशेष म्हणजे पीठ घरचं असो किंवा बाजारातील रेडीमेड पीठ असो, या पद्धतीने बनवलेली भाकरी जर सकाळी बनवली आणि रात्री खाल्ली तरी ती छान मऊसूत राहते, अजिबात कडक किंवा वातड होत नाही। तांदळाची भाकरी बनवण्यासाठी इथे मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलंय। तांदळाचं पीठ घेताना एकदम बारीक दळलेलं घ्यायचं, म्हणजे भाकरी छान मऊ होते। आता इथे मी एका भांड्यामध्ये 1 कप पाणी उकळायला ठेवलंय। पाण्याला उकळी आल्यानंतर तांदळाचं पीठ यामध्ये घालून घ्यायचंय। आता गॅसची फ्लेम इथे मी लो केलेली आहे आणि पीठ घातल्यानंतर लगेचच चमच्याने ढवळून घ्यायचं। ढवळून झाल्यानंतर आता आपण हे पीठ परातीमध्ये काढून घेऊ। हे पीठ आता कोमट झाल्यानंतर ह्याच्या सगळ्या गोठळ्या झालेल्या आहेत त्या मोडून घ्यायच्या। सुरुवातीला जर तुम्ही आधी गरम पिठाला हात लावला तर चटका बसेल, त्यामुळे थोडंसं कोमट होऊ द्यायचं आहे हे पीठ आणि थोडं थोडं पाणी घेऊन छान गोळा तयार करायचा आहे। तर हे पाणी घेताना अगदीच बेताने घ्यायचं आहे। खूप पाणी घेतलं तर पीठ चिपचिपीत होईल आणि आपल्याला भाकरी अजिबात लाटता येणार नाही। म्हणून आपण जसं चपातीचं पीठ मळतो तसं आपण त्या पद्धतीनेच पीठ मळायचं आहे। फार घट्ट नाही किंवा फार सैल सुद्धा नाही आणि छान मळून घ्यायचं आहे। आता इथे माझा हा छान लोखंडी तवा आहे आणि आता हा तवा छान हाय फ्लेमवर गरम करत ठेवायचा आहे। तोपर्यंत आपण भाकरी थापून घेऊयात। तर पोळपाटावर थोडंसं तांदळाचं पीठ घ्यायचं आणि त्यावर हा पिठाचा गोळा ठेवून असं हाताने कडेकडेने थापून घ्यायचं। तर आता सगळ्या साईडने व्यवस्थित थापून घेतलंय। बघा, खूप मस्त पातळ भाकरी थापलेली आहे। आता तवा पण छान गरम झालेला आहे। पिठाची जी बाजू असते ती तव्यावर टाकल्यावर वरच्या बाजूला आली पाहिजे, हे लक्षात ठेवायचं आहे। आता ही पिठाची बाजू वरती आलेली आहे, तर पिठाच्या वरच्या बाजूला थोडंसं असं पाणी लावून घ्यायचं आहे। तर आता गॅसचा फ्लेम लो ठेवायचा, नाहीतर भाकरीला तडा जाऊ शकतात। 15 ते 20 सेकंदातच ही बाजू पलटवून घ्यायची। पाणी थोडंसं वरचं सुकं वाटलं तर आपल्याला लगेचच भाकरी उलटवून घ्यायची आहे। आता उलटल्यानंतर 1 ते 1.5 मिनिटात ही भाकरी छान शेकवून घ्यायची आहे। तर 1 ते 1.5 मिनिटातच ही भाकरी छान शेकवून झाल्यानंतर ही भाकरी उलटवून घेऊया। तुम्ही इथे बघू शकता, अगदी सहज हाताने मी ही भाकरी उलटवून घेतली आहे आणि इतकी ही छान मस्त भाकरी फुगते। आता ही भाकरी काढून घेऊया। त्यानंतर सेम प्रोसिजरमध्ये दुसरी भाकरी आपण लाटून घेणार आहोत। त्यासाठी पिठाचा गोळा घेतलेला आहे। हा पिठाचा गोळा आपण कोरड्या पिठामध्ये बुडवून घेणार आहोत आणि थोडंसं पीठ जास्तच घ्यायचं आहे, म्हणजे ही भाकरी छान पोळपाटावर फिरली जाते आणि किनारीपासून लाटायला सुरुवात करायची। लाटताना भाकरी उलटसुलट करायची नाही आहे, जसं मी दाखवते तसंच लाटायची आहे। म्हणजे पिठाची बाजू जी खाली असते तर त्या खालच्या साईडला पीठ थोडंसं लावू शकतो, म्हणजे भाकरी छान पोळपाटावर फिरली जाते। वरच्या बाजूने पीठ अगदी थोडंसं लावायचं, जर तुमची भाकरी लाटणीला चिकटत असेल तरच। बघा, खूप मस्त पातळ भाकरी लाटलेली आहे। तर आता ही भाकरी गॅसचा फ्लेम लो करून मग ही भाकरी तव्यावर टाकायची आहे आणि ही भाकरीसुद्धा आपण आधी जशी भाकरी शेकवून घेतली होती अगदी त्याच सेम पद्धतीमध्ये ही भाकरी शेकवून घ्यायची आहे। तर मस्त भाकरी टम्म फुगलेली आहे। याच पद्धतीने मी सगळ्या भाकऱ्या केल्या तर छान मस्त दोन्ही बाजूने दाखवते आणि गोळा केला तर पुन्हा याचा गोळा तयार होतो। एवढी ही मऊ लुसलुशीत भाकरी तयार होते। तुम्हाला हा माझा भाकरीचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना आजचा व्हिडिओ शेअर करा। जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील। तर लवकरच भेटू अशाच एखाद्या नवीन रेसिपीसोबत।